आता जवळपास झाले आहेत 7:30. तर 70-75 किलोमीटर आहे आपल्या इथून, आपण म्हणजे पुण्यापासून बघायला गेलं तर. आणि मोस्टली मी आता जो कॅमेरा यूज करणार आहे तो गोप्रो यूज करणार आहे, कारण पाऊस वगैरे जबरदस्त आहे तामिनीमध्ये. सर्वात जास्त पाऊस तिकडे पडतो, म्हणजे पहिले चेरापुंजीला पाऊस पडायचा, आता जास्त तामिनीला पाऊस पडतो. तर पाऊस जास्त असल्यामुळे मी जास्त करून मोस्टली गोप्रो वापरणार आहे. तर चला ट्रिप चालू करूया. करून टाकू इथून आता आपण 0. Till I get up, it's barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. जसं घरून निघालो ना आम्ही तसा पाऊस चालू आहे कंटिन्यू. आता ATMला पैसे विड्रॉ करायचे म्हणून थांबलो आहे थोडा वेळ. आता उरवाडे म्हणून एक गाव आहे. आता उरवाडे गावापासून पिरंगुटपासून पाऊनपासून तामिनी. तर इथे इतका पाऊस चालू आहे, तर तामिनीमध्ये किती पाऊस चालू असेल हा विचार करा. आणि ठीक आहे, गोप्रो घेतलेला आहे आणि दोघी मोबाईल वॉटरप्रूफ असल्यामुळे इश्यू नाही आहे. पण सोनीचा जो कॅमेरा घेतला आहे तो मला असं वाटतं की तो काढायला मला चान्स नाही आहे. बघू. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And like you, be strong to hold the powers of the sun. To dream, believe in strength. Now I'm the only one, only one.
तिथे एक आता वॉटरफॉल आहे आणि पण माहीत नाही तिथं अलाउड आहे का नाही वगैरे, तर आपण जाऊया तिथं. पण त्याच्या माझ्या समोरचा जो व्ह्यू आहे ना तो बघा तुम्ही कसा आहे. Until I broke the rules, my life destroyed. Life destroyed. Until I walk awake, scream my mind, I shout, the ground shakes. How much can I take? My mind will break. Will it break? Can I take? Can I be your superhero? Superhero. Can I be your superhero? Superhero. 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 Fly away. It's the first time of today. Today. To dream, believe. You are the strength, you're all I need. Need. Oh, gonna give it a shot. Only one of me to shield you all from the enemy. You're a superhero. You're a superhero. Can I be your superhero? Superhero. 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 Can I be your superhero? Rise up from the ashes, wings on my back, stay lit like a matchstick. We ain't coming back, I swear. Just let go and see what happens. Gotta let go to see the magic happen. They got us a quick change, so we like them in phase. I'll just
जबरदस्त वॉटरफॉल आहे. मध्ये जाणं म्हणजे थोडंसं रिस्की आहे, कारण फोर्सच पाण्याचं इतकं आहे ना की आपण सांगू शकत नाही. तर आता परत जाऊया गाडीकडे आणि पुढे बघू अजून कोणते वॉटरफॉल वगैरे आहेत. पाऊस थांबलेला आहे नशिबाने, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित शूट वगैरे करता येत आहे. हा आपला आता शेवटचा पॉईंट आहे. इथून आपण वापस परत पुण्याकडे फिरणार आहोत. पाऊस इतका जोरात चालू आहे ना की बाहेर जाण्याची खरंच इच्छा होत नाही. इच्छा होत नाहीचं कारण असं की पावसाचा जो फोर्स आहे ना तो खूप म्हणजे एकदम जोरात आहे. म्हणजे आणि त्यात थंड, तर आजारी पडण्याची शक्यता खूपच जास्त आहे. पण बघू थोडासा तर कमी वगैरे झाला, कारण इकडे ना अशी दरी वगैरे आहेत पूर्णपणे. तर आपण आता ते एक्सप्लोर थोडंसं करू आणि इथून आपण रिटर्न परत पुण्याकडे जाऊ. थोडा पाऊस कमी झालेला आहे आता.
पाऊस खूप वाढला आता. चला जाऊया आता. फायनली आता आम्ही घरी पोचलो आहे. जवळपास 2:45 झालेले आहेत. तर मला असं वाटतं की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.